तर ऑलमोस्ट भात झोडून झाला आहे. पण आता एवढ्या गरमीत कामगार आपले सगळे काम करतात, त्यांना थंड करूक म्हणून थंड नेवचा काम करता. आज बाबल्याकडून थंडा स्पॉन्सर हा. असा भरतोस म्हणून 3-4 टाइम पुरवलंच. यंदाची शेती तुम्ही पुरी केलास ना? बाबा गेल्या वर्षी पुरी केली ना, फक्त भात सुकत घालायचं आणि सरला राहिलेलं. यंदा मी आता शेवटच्या दिवसात कसला भात जोडलं, सगळे जोडी टाकत तकडे 4-5 फेरी मारून येईल. नमस्कार मित्रांनो, कलर्स ऑफ कोकणच्या या नव्या कोऱ्या भागात मी विनय घाडीवकर आणि आपल्या या बघा पुष्पाताई आपले खूप खूप स्वागत करतोय. आता संध्याकाळचे 5 वाजले असतील. हां 5 वाजले आणि आता आम्ही चाललो आहोत जिथे आपलं काल आपण बघितलं भात झोडायचं काम चालू होतं ते चालू आहे. तर ऑलमोस्ट भात झोडून झाला आहे. पण आता एवढ्या गरमीत कामगार आपले सगळे काम करतात, त्यांना थंड करूक म्हणून थंड नेवचा काम करता. तर थंडा घेऊन चाललो. तुम्ही म्हणत असाल हे भात जोडतात, मी काय होतं बाबल्यान एवढं मोठं व्हिडिओ केल्यान 1 तास 30 मिनटाचं तो एडिट करून माझ्या डोक्याचा पूर्ण मस्त तासभर झोपलं आहे. आणि आता हे फील आहे. तर आता ते डायलॉग मारणारच झोपा पण झाला काय बहिणी तुझं. तर आता बघूया. आता ती थंडा आणूक आमका लेट झालेला, त्यामुळे तर ऐकत कसा येणार तापले आहेत ते. ठीक आहे बघा, आता इथूनच बोंबट मारतात. लेट झालो नसतो, एका सांगितलेलं कॅमेरा घेऊन तू जा, पण हे ऐकलं नाही मी काय कॅमेरासमोर बोलू म्हणून माका येऊचा लागला. खेळवणं आणलेला अरे नटाबटा करीत राहुलेला तकडे घेऊन. अरे नटाबटा करीत राहुला. ते तू जो फॅन लावलंस ना त्याची हवा खायत होता. बोलतोय जरा थंड होतंय, त्यांना थंड करूचा. आता आधी मी थंड होतंय. काय रे पानांची काय खबर? खराब पानं कोणी आणलं? तो खुळगो म्हणता आडावल्या ना, पुष्पक म्हणता मैसो सांगता 1 तास म्हणतात आडावून धरले ना. मी म्हटलं मरणाचे काम चालू आहे. फुकट आणलं की पैशाचा बड्डे हा, त्यामुळे 4 पाना फुकट द्या. वा जरा थंड घेवा, थंड व्हा. मरणाचं काम पूनमताईने केलं ना, थंड हो. तुला थंड करण्यासाठी थंड आणलेला आहे. मग तेच थंड करण्यासाठी आणलेला आहे थंडा. कलर कसा चेंज झाला तुझा? उन्हात काळी झाली. पानवाल्या बाबल्याचं काम मैशान घेतलं ना. आता याच्याकडे काय हो खराब नंदन घोड्यावर बसला. पैशांची बॅग बघ केवढी बाबा. पानवाला हिशोब जमत नाही हा. डबो घेऊन फिरा. अशी हात घेऊन पाशी घेतलास पाना निवडून, तर बाकीच्यानी काय काळी पाना खायची? ह्याच्याकडे मावशेकराकडे पानं चांगली, पैसे घे किती ते, पण पानं चांगली. आपल्याकडे आणतो मग आपल्याकडे माझं नाव सांग, गाडी सांगणार म्हणून. होय होय, तुका कोण ओळखत? माझ्याकडे आता पाण्याचे कमी किती आधी तू पाण्याच्यात घाटा धंद लॉस झालो येऊन. पण अर्धी पानं बाहेर काढ. 60 रुपये 70 रुपयाला देऊ पाहिजे. ओळखत कोणा? आम्ही ओळखले रे बाबा. 70 रुपये देऊ पाहिजे. किती? 60 आणि ते दिवशी 10. तयारी करू का तुका इरड जाय? 70 न कधी आम्ही नाही याचा हिशोब आधी एका डांगरावर असतले. मी डांगराईत नाही, मी डांगरा उलय तुका ए वाटे का माहितीये तुम्ही खाऊन मस्तीला चाय असती तर थांबलो असतो, नाही तर नाही. हे झालं आता समाप्त झालं शेवट. आज आमचं भात पूर्ण झालेलं आहे. उद्यापासून बाकी चाललो आम्ही. अजून मॉप काम आहे. भात सुकवायचंय, वारे व्हायचंय,
इथे सरला सुकत घालायचं आहे माणसातून मग याच्यातलं तुझं काम कोणतं आहे? वहिनी वय. याच्यातलं तुझं काम कोणतं आहे? ते वर्षाच्या भाषेत बोलावं आता लागतं मला. रवळीची कामं ह्योच करणार आता. कोण बाबलो? हा आता बघितलं तू जरा ए घ्यावा. या आईला लुट्यान पिशी आणले ते नकोच माका द्यायला. काय सांगतो तुमच्या पिशे काढले होते आता त्या कामत्यात जाता. हो रे होय, घराकडे तास माका चल लवकर चल, माका जाऊचा कामत्यात जाऊचा, माका कामत्यात जाऊचा. आपण जाऊया ना. तास चालू होता पण ते का नाही नव्हतं. आज बाबल्याकडून थंडा स्पॉन्सर हा. चला कोणी बाबल्याकडनं नाही बाबलो बाबलो बोललो माझ्याकडनं. हो मग बाबल्यांची हो, मी नाही पियत थंड बिंडा. पण तू फक्त स्पॉन्सर करता. कलर बघा बघा माका नको माका जरासा एक गोट दिलास तर आपला व्हिडिओ किती असा भरतोस म्हणून तर 3-4 टाइम पुरवलंस. भांड करूक नको सा. मग काय काय घ्याव. पानांचो बाजार भरलो. ही पदा पाना किती दिवस पुरणार ही? संध्याकाळचा. हे उद्या दिवस बरोबर बस बाबा काय पान लागतं तुमका म्हणजे. बसल्या बैठकीत होय होय बसलो हा तर 5 पाना उडवणार चल हार बघू कशा खायचं खायचं. म्हणजे बसाल ते साठा मध्ये ठेवलो तो अगं पाणी अरे दे. माका पुष्पात आता ता बघा. तर पुष्पा जाऊन दे. मग दाखवू नको बायको. मी नाही मेल माझं काम आहे रे बाबा. एकदा एवढं करू शकत नाही की. बायकोला फिरवायलाच नको, असंच पाहिजे. काय लाज वाटते बायकोला फिरायला. हा. भाऊजी मोठी बांधा ही ठेवतोय मी. खाली ठेवूया. होय होय गो नऊचा काय नाही होतं. माका तू का कोण देत काय? हे का सांगले 5-6 किलो जाऊन बस तोपर्यंत मी येतोय पाठवून काय मग कमत्यात हा त्याकडे पाठवून दे ना. त्या खुळचा डारे पुष्पा हे घेऊन जा तू. माझ्या हातात घेऊन घाला जा रे बिनू काय करू? घेऊन घाला. मग तकडनं कल्टी मारणार. चप्पल घालतोय. चल गोपुल येऊया. हे आता तरी मी नाचा घेणार आहास काय गो? चल ना. आता तरी नाचा घेणार आहास? तुम्ही येणार होता मी येणार. मी येणार नाचायला. हा. आपण जाऊया तिकडे कुणकेश्वरला. तू भांगील असती ना. कुठे तरी जाऊया. तुका माहिती माका नाही माहिती. हो त्या झाला तर कुठे यावाकडे यावं वाट आमच्यात पडतो आलीच ना जाऊन एकदा. टोकं झालं ती दोन्ही बाजू तुला काही फिरायशिवाय धंदाच नाही. मागून खेचतो यार मी आता. असो काय चल स्लो असत रे तू. हा पुढे पुढे अरे नेतोय तू वर पुढे ढकलतय मी. ठेवायची वाटी अशी करूची हा पसरवची आहे ना. दुडती मार तुझ्या मधना. दुकान बुटाळलं आता आपलं गोंड्यांचं लावूया दुकान. चल काढू घे मापून घे पटकन जा तयारी कर. ते जा पूनम नाही ते द्यायचे आहेत गोंडे. यंदाची शेती तुम्ही पुरी केलास ना. बाबा शेती आम्ही संपली. भारी आहे. गेल्या वर्षी आम्ही पुरी केली ना फक्त भात सुकत घालायचं आणि सरला राहिलेलं. दोघांनी पुरी केला तसा. यंदा मी आता आज शेवटच्या दिवसात कसला भात जोडलं. खतरनाक. तकडे जोडी ताकद तकडे 4-5 फेरी मारून येईल. कंटाळाचा मला पोटाक मला नुसती खाज उठतं रात्रीपासून. सारथी भात ना वसाड आहे कोमल मस्त खाजच उठे नाही ना. अरे रवाक नको असा संध्याकाळी बघ टोप नाही होतो. तर जाळलेलं काय रे काय? मारी दांडी आणि घराकडे माका. अरे हा चिम उचकाट असता ना.
तर मित्रांनो अशा रीतीने आपला भाताचा कार्यक्रम म्हणजे भात शेतीचा कार्यक्रम इथेच संपतोय. हा शेवटचा व्हिडिओ आहे भात शेतीचा, म्हणून खास मी आलो. नाही तर मी पुन्हा परत एडिटला बसणार होतो. एडिटिंग अजून कंप्लीट झालंच नाही आहे, कारण ते एवढं आहे की माझ्या डोक्यावरून जातं आहे सगळं. 1 तास 30 मिनटाचा व्हिडिओ तुम्हाला 20 मिनटात आणायचा आहे. त्याचं डोकं जरा लावावं लागतं त्याला. तर आज भात शेतीचा हा शेवटचा दिवस आहे. आणि यंदा आपली जी गिमातली शेती म्हणतात इथे, म्हणजे हिवाळ्यातली शेती, ती यंदा होणार आहे असं बाबू बोलला आहे. गेल्या वर्षी स्किप झाली एक वर्ष, यंदा करणार आहेत. तर तेव्हा मजा येणार आहे. पुन्हा एकदा हे सगळं वातावरण हिरवगार होणार आहे. आणि आपली सगळी मंडळी बघा चालली आता घराकडे. सकूबाई पुढची काळूबाई. हे काय ढोरांकन येतं. गो पुणग्या गो. हे काय काय गो घराकडे पार्सल आता घेऊन जा. त्यात तर बोललोय. झाला खतम. भारीचा हे माझी पण आणतंय.